अम्मान गुज्जु करताना आम्ही अक्का पणसाच्या कोयरा रांदे म्हणचेशिला कसला म्हणून यांची व्हिडिओ सांगता. पणसा घर मिठा घालताना अर्ध कुटकी जनाल बिकडनं पुरं वग्गी वायर जाता. तशी चारी बिकडा रुवाळो त्या रुवाळ्याच बोर्ड पुरा घालनो एक रांदे करच्या हक्का मी गुज्जू म्हणच्या. लायक लसणाच्या नी नारळ त्याला पुरमोडलो अशी रांदे खावचे बसशिला. हंग अर्ध केजी शिंदेलाल पणस काढला. कुकर घालनो रुचीक मीठ, 1 ग्लास उदक मीडियम फ्लेमान तो 2 बिगल काण घेवया. हंग चड सिजूच नाका. त्याची के खावच्या मेळका. मसालाक चटती सोय जाय तशी अर्ध वळ काढतस. सन्न कुडको चिंचाम भाजीला 3 गुड्डी मिरसांगी, 2 दीग मिरसांगी, तांबडी जावक जाल्यार आनी 2 दीग मिरसांग घालयत. 8 तकून 10 लसूण, 2 चमचे कोथंबरी. फर्स्ट सोय, चिंचाम, सुकी मिरसांगी आणि उदक घालून वाटून घेवचे. त्याची काय लन जावचे येत असताना 2 चमचे तांदूळ हांगा दडचणे घालचे. 2 टेबलस्पून कोथंबरी आणि लसूण घालून 4-5 सुत्तू गुंडोचे. ते लन जावका पुरा सिजलाल पणसो मसालो आणि रगड दुलाल उदक घालून आता एक खतखत काढू दवरचे. सम मिक्स करका मसालो पुरा. एक खतखत आयल्यानंतर 2-3 टेबलस्पून नारळ तेल घालून ताका एक धांगणी दांकून गॅस ऑफ करचे. लायक मोल जाता. हे रेसिपी 5 जाणां पवता. गुज्जे ओटो, नणचे, अडगय नी टोमॅटो सार केलेले. आमची वासरीक सबस्क्राईब करेन ती, व्हिडिओ इष्ट जाल्यार लायक करून शेअर करेन ती. टेक केअर, बाय.